माणूस बघा, ही गोष्ट आहे एका पावसाची. आज सकाळी झोपलो होतो, स्वप्नांच्या धुनेत हरवलो, स्वप्नातच धडपडत होतो. उठायचं तर होत पण झोप काही जात नव्हतं. उठायचा प्रयत्न केला पण सगळे प्रयत्न व्यर्थ. मला झोपणारच होतो पण तेवढ्यात बाहेर पाऊस पडायला लागला. विचार केला आज पाऊस पडला, सगळं वातावरण एकदम हिरवगार आणि ओलं झालं. त्या पावसांच्या थेंबाचा आनंद घेण्यासाठी मी पावसाच्या सरीखाली आपल्या हातांच्या बंद मुठी उघडल्या आणि थेंबाचा स्पर्श होताच चटकन मला माझं बालपण आठवलं. ते मिसमीच्या डोळ्यांनी पावसाकडे बघणं, येणाऱ्या जाणाऱ्या माणसांकडं, पावसाच्या थेंबाकडं एकत्र बघणं, हे नेहमी पडतात तरी कुठून हा प्रश्न नेहमी माझ्या मनात पडायचा. पण सोडा ना, मज्जा करा म्हणून मी पावसाचा आनंद घ्यायचा. आजही तो पाऊस आठवतो, निरागस लहानपण आठवतो, पण ती वेळ परत कधी आली नाही. पण खरंच राहिला तो थेंब पावसाचा, मला चिंब करून टाकला. पुन्हा नाही मिळाले ते क्षण, ते लहानपणी पावसात उभं राहणं, मस्त वेड्यासारखं धावत. आई मारेल म्हणून गुपचूप एका कोपऱ्यात जाऊन आणि पावसाकडे आणि सावली म्हणजे मित्राची सावली. कुठे आहे तो त्या पावसात भेटलेला लहानपणीचा माझा तो मित्र, मला अजूनही आठवतो. आमची पुढे खूपच चांगली मैत्री, आमचं खेळणं, एकत्र मस्ती करणं सगळं आठवत. आम्ही नेहमी सोबतच असायचो. मला आठवतंय माझी चप्पल सुद्धा मी त्यासोबत शेअर करायचो. एवढी मस्ती करायचो की कधी कधी एकमेकावर रुसून बसायचो, पण पुढच्या क्षणी आमची बड्डी व्हायची. नेहमी आम्ही एकमेकांच्या खांद्यावर हात टाकून मिठा एकटीने बसायचो. आजही आम्ही एकत्र असतो तर मला आठवत आमच्या दोघांच्या चेहऱ्यावरचं दिवस. आम्ही कागदाची उडी मारायचो आणि पावसात सोडायचो, पण आमची उडी ती कधी पुढे गेलीच नाही. तरी सुद्धा आम्ही वेगळ्या पाऊस जोडत पडायचो. आम्ही त्या पाण्यात नुसतं थैमान घालायचो, आई मारायचो तरी आम्ही खेळायचो. आणि एकदा मात्र आमची ती उडी सुटली, व्हायला लागली, मात्र पावसापुढे निघावं लागली लागली. ती उडी एका जागी येऊन थांबली, ती उद्ध्वस्त झाली. पण आम्ही मात्र मस्त मजे उड्या मारत होतो. रोहित मला म्हणाला, मना काळजी नको करू, आपण पुन्हा नवीन उडी बनवू. ती उडी आजही आठवते आणि तो माझा मित्र आहे. मोठेपणाच्या बडे जावाने थकलो मी आणि शिणलो होतो. नव्हती उमेद मद जगण्याची, कारण नसता खचलो होतो. आठवणींचा पाऊस आला, चिंब मला तो भिजवून गेला. मीच मला भेटलो नव्याने, सांगा निरोप जाऊन त्याला.